Welcome to Guruvarya Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. हॅलो फ्रेंड्स, आज आपण खूप गमतीशीर अशा पद्धतीचा एक चॅप्टर पाहणार आहोत. तुम्ही म्हणाल चॅप्टर गमतीशीर देखील असतो? हो, असतो ना. तोच आज आपण पाहणार आहोत. चॅप्टरचं नाव आहे एक्सक्यूजेस अ स्किट, सबबी एक प्रहसन. म्हणजे एखाद्या स्टुडंटला लेट झाल्यावरती तो कशा पद्धतीची कारणे त्याच्या टीचर्सला देत असतो आणि कशा पद्धतीने तो त्याची स्टोरी बनवतो हे इथे आपल्याला चॅप्टरमध्ये खूप छान आणि व्यवस्थितपणे मांडली गेली आहे. तर आता आपण ती चॅप्टर किंवा त्या स्टुडंटने तयार केलेली जी काही स्टोरी आहे लेट झाल्यामुळे ती पाहायला सुरुवात करूया. कॅरेक्टर्स आहेत रितेश, अ स्कूल स्टुडंट, मिसेस सेन हीच क्लास टीचर. तर या स्टोरीमधले पात्र तर आपल्याला समजले आहेत. रितेश हा एक विद्यार्थी आहे, तर मिसेस सेन हा त्याच्या क्लास टीचर आहेत. सीन आहे क्लासरूममधला म्हणजे वर्गातला. रितेश, मे आय कम इन मॅम? मिसेस सेन, नाव डोंट यू थिंक यू आर अर्ली? रितेश, पार्डन मॅम. मिसेस सेन, आय मीन फॉर द सेकंड पिरियड. यू आर टू अर्ली for the second period. Ritesh, I'm sorry ma'am. I'm really sorry. I started well in time from home. You won't believe that. What happened? Mrs. Sen, Well, see, let's hear the story first. What happened? Nothing short of an earthquake, I'm sure. रितेश, बाई मी आत येऊ का? श्रीमती सेन, आत्ता? तू लवकर आला आहेस असं नाही वाटत तुला? रितेश, म्हणजे मी समजलो नाही मॅम. श्रीमती सेन, म्हणजे दुसऱ्या तासासाठी तू खूप लवकर आला आहेस. रितेश म्हणतो, मला माफ करा बाई, खरंच मला माफ करा. मी घरातून वेळेतच निघालो होतो, पण तुमचा विश्वास बसणार नाही वाटेत काय झालं यावर. श्रीमती सेन म्हणतात, बघू आधी तुझं म्हणणं काय आहे, ऐकू. काय झालं? भूकंपापेक्षा तरी नक्की काहीतरी जास्त झालेलं असणार नाही, मला खात्री आहे. त्यावरती रितेश म्हणतो, नो मॅम, रिअली मॅम, ऑनेस्टली मॅम. मिसेस सेन, गो अहेड. रितेश, आय वॉज वॉकिंग टू स्कूल ॲज युजल. आय वॉज हाफ वे डन द नॅरो लेन दॅट लीड्स टू द मार्केट. सडनली आय हर्ड अ स्क्रीम फ्रॉम द मेन रोड. मिसेस सेन, अँड ऑफकोर्स you have to investigate. Ritesh, yes, I had to find out if someone needed help. And sure enough, there was this person lying near the pavement. He was growing with pain. Mrs. Sen, so you took him to Dr. Jadhav. रितेश म्हणतो, नाही बाई, खरंच मी प्रामाणिकपणे सांगतो आहे. यावरती श्रीमती सेन म्हणतात, ठीक आहे, सांग. रितेश म्हणतो, मी नेहमीप्रमाणे चालत शाळेला निघालो होतो. बाजाराकडे जाणारी चिंचोळी गल्ली मी अर्धी पार केलीच होती. इतक्यात मुख्य रस्त्यावरून मला एक किंकाळी ऐकू आली. यावरती श्रीमती सेन म्हणतात, आणि अर्थातच तपास करणे तुला भाग होते. रितेश म्हणतो, हो बाई, कुणाला काही मदत हवी आहे का हे मला बघायलाच हवं होतं. आणि खरोखर एक माणूस तिथे फुटपाथवर पडला होता आणि वेदनेने कणत होता. श्रीमती सेन म्हणतात, मग तू त्याला डॉक्टर जाधवांकडे घेऊन गेला असशील. यावरती रितेश म्हणतो, नो मॅम, आय डिडंट गेट द चान्स. जस्ट आय वॉज रीच्ड दॅट मॅन. अनदर मॅन केम रनिंग आउट ऑफ द शॉप देअर विथ अ पॅकेट इन हिज हँड अँड द शॉपकीपर ऑल्सो रॅन आउट शाउटिंग, चोर, कॅच हिम. मिसेस सिंग, अमेझिंग, क्वाईट अ हँडफुल फॉर यू टू डील विथ and all at once. What did you do then? Ritesh, yes ma'am, but the most amazing thing happened then. The man near the pavement, he too got up and began to run with the thief. Without losing a moment, I ran after them, Mrs. Sen, and then you caught them and took them to police station. Ritesh, we couldn't do that, ma'am. They just vanished around the corner. All this happened so fast. रितेश म्हणाला, नाही बाई,
मला ती संधी मिळाली नाही. मी त्या माणसापाशी पोहोचलो तेवढ्यात तिथल्या दुकानातून एक माणूस हातात एक पाकिट घेऊन धावत आला आणि पाठोपाठ दुकानदारही चोर चोर पकडा त्याला असं ओरडत पळत आला. श्रीमती सेन, कमाल आहे, एवढं सगळं एकाच वेळी तुला निस्तारावं लागलं. मग तू काय केलंस? रितेश म्हणाला, हो बाई, पण खरी गंमत त्याच्या पुढे घडली. तो फुटपाथावर पडलेला माणूसही उठला आणि त्या चोराबरोबर पळत सुटला. मग एक क्षणही न दवडता मी देखील त्याच्या मागे धावलो. श्रीमती सेन म्हणतात, आणि मग तू त्यांना पकडलंस आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलास. त्यावरती रितेश म्हणतो, ते नाही करू शकलो बाई, ते दोघे कोपऱ्यावरून गायब झाले. सगळं इतकं अचानक घडलं. मग श्रीमती सेन म्हणतात, मिसेस सेन म्हणतात, देन व्हाय आर यू लेट? रितेश, दॅट्स नॉट ऑल. आय रिअलाइज्ड दॅट आय हॅड लेफ्ट माय बॅग ॲट द शॉप in the mad rush, so I ran back to get it. Mrs. Sen, and it wasn't there. Ritesh, no ma'am, it was there all right, but there was a huge hairy brown dog sitting on it. I didn't know what to do. Mrs. Sen, interesting, a dog on a bag in a shop. Ritesh, yes ma'am, even the shopkeeper was surprised. He didn't know where the dog had come from, how that the dog growled. We tried all kinds of things to make it move, whistling and clapping and showing him the stick, but he wouldn't budge, and I couldn't leave without my school bag. श्रीमती सेन म्हणतात, मग तुला उशीर का झाला? रितेश म्हणतो, एवढंच घडलं नाही, या सगळ्या गडबडीत मी माझं दप्तर त्या दुकानात विसरलो होतो. हे माझ्या नंतर लक्षात आलं, म्हणून ते घ्यायला मी दुकानात परत गेलो. यावरती श्रीमती सेन म्हणतात, आणि ते तिथे नव्हतेच. रितेश म्हणाला, नाही बाई, ते होते तिथे, पण त्याच्यावरती एक मोठा केसाळ तपकिरी रंगाचा कुत्रा बसला होता. त्यामुळे काय करावं ते मला कळेना. श्रीमती सेन म्हणाल्या, फारच छान, दुकानात दप्तर, दप्तरावर कुत्रा. रितेश म्हणाला, हो बाई, दुकानदारालाही आश्चर्य वाटलं. कुत्रा कुठून आला ते त्यालाही समजलं नाही. तो कुत्रा असा गुरगुरला, आम्ही शिट्ट्या, टाळ्या वाजवून आणि काठी उगारून त्याला हुसकवण्याचा प्रयत्न केला, पण तो डिम हलेना आणि मला दप्तर न घेता तिथून निघताही येईना. यावरती, बट आय सी दॅट यू गॉट युअर बॅग फायनली. यावरती रितेश म्हणतो, येस मॅम, finally the shopkeeper gave me some biscuits. I offered the biscuits to the dog and wheeled him away from the bag. Mrs. Sen, okay, let's say the accounts for 15 minutes. Ritesh, but there's more ma'am. The poor dog began to follow me to school. It looked so poor and lonely and small. Mrs. Sen, small? Did you say small? Ritesh, I mean young. Ma'am, it was big in size, but it was only a puppy. Really? And it looked lost. Maybe it was looking for its mother or owner, and I thought it was asking for me help. So I began to inquire with the other shopkeepers and passers-by, but nobody could tell and couldn't leave it behind. Mrs. Sen म्हणतात, पण तुझं दप्तर शेवटी मिळालेलं दिसतंय तुला. रितेश यावरती म्हणतो, हो बाई, शेवटी दुकानदाराने मला थोडी बिस्किटे दिली. मी कुत्र्याला ती दाखवली आणि त्याला आकर्षित करत दप्तरापासून दूर नेलं. श्रीमती सेन म्हणतात, बरं, म्हणजे या सगळ्यात 15 मिनिटे गेली असं म्हणू, पण अजून बाकी आहे बाई. तो बिचारा कुत्रा शाळेपर्यंत माझ्या पाठीमागे येऊ लागला. तो इतका लहानसा आणि दिनवाना आणि एकटा होता. श्रीमती सेन म्हणाल्या, लहान? तू लहान म्हणालास? रितेश, म्हणजे बाई वयाने लहान, तो आकाराने मोठा असला तरी ते खरं तर ते लहान पिल्लूच होते. ते बहुतेक त्याच्या आईला किंवा मालकाला शोधत असावे आणि म्हणून माझी मदत मागत असावे असं मला वाटलं. मग मी आजूबाजूच्या दुकानदाराकडे आणि जाणाऱ्या येणाऱ्यांकडे चौकशी करायला सुरुवात केली, पण कुणालाच काही सांगता येईना आणि त्याला एकटंही सोडता येईना.
Mrs. Sen, and then you found the owner. Who was it? Ritesh, that's the funny part, ma'am. The puppy itself found the owner. It saw someone across the road and just bonded towards the person. I was so relieved. Then I returned and ran straight to school. Mrs. Sen, good boy. Now that your good deeds are done, there's something else you can do. There's a story writing competition coming up. Would you like to send an entry? Ritesh, who, ma'am? Me, ma'am? Now? I wouldn't know what to write. I'm not good at making up stories. श्रीमती सेन म्हणाल्या, मग तुला मालक सापडला का? कोण होता बरे तो मालक? रितेश म्हणाला, ती तर मोठी गंमत झाली बाई. त्या पिलाने स्वतःच्या त्याच्या मालकाला शोधून काढलं. त्याने रस्त्याच्या पलीकडे कुणाला तरी पाहिलं आणि ते त्या माणसाकडे झेपावला. मला खूप हायसं वाटलं. मग मी परत फिरलो आणि सरळ शाळेकडे धावत निघालो. यावरती श्रीमती सेन म्हणाल्या, शहाणा मुलगा, आता तुझं सत्कार्य करून झालं आहे तेव्हा तू आणखी एक गोष्ट करू शकतोस. एक कथालेख स्पर्धा आहे, त्यात तुला भाग घ्यायला आवडेल का? रितेश म्हणाला, कोण? बाई मी? काय लिहायचं मला ठाऊक नाही. मला नाही बुवा गोष्टी रचता येत. तर अशा पद्धतीने यावरून आपल्याला समजलंच असेल की रितेशने कशा पद्धतीने स्टोरी बनवली आणि ती स्टोरी त्याच्या मिसला सांगितली. यावरूनच समजतं की रितेश हा किती छान स्टोरी बनवणार आहे. तर अशा पद्धतीचे कारणे एक्सक्युजेस तुम्ही देखील शाळेला लेट झाल्यावर देत असाल. तर तसं न करता तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शाळेला लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करत जा. तर इथे आपला स्किट हा चॅप्टर संपतो. तुम्हाला या चॅप्टरचा चिटचॅट सेशन पाहण्यासाठी आणि त्याचप्रमाणे वर्कशॉप पाहण्यासाठी आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 8th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डरमध्ये तो मिळेल. धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.